सरप्लस ये इधर फिरा लेफ्टला फिरा रे फिरा फास्ट फिरा फिरा चल चल मागे तू मार राइट ये पड़ा चढ़ा अच्छा ये तो फिर फास्ट फिर बस सेकंड में प्लस अप सब अच्छा तुला सगळी बस दोन तिकडे सायकलला ये राईटला फिरा ब्रेक है थोड़ी स्पीड इंडिकेटर दे लेफ्ट वरती रे बजा फिरव लेफ्टला चल सॉरी ब्रेक फिरव बस पकडून देत असं सीधा करा आता सीधा काय वरती ब्रिजवर गाडी बघा राईटला हे बघा हळूहळू घ्यायचं राईट घ्यायचं लेफ्टला जय स्पीड चल पहले स्पीड दे थोड़ी प्लस थोड़ा दे थोड़ी स्पीड चल बस आप फिर मारायचं फिर फास्ट बस सीधा कर चल इकडं नको जाऊ सीधा कर आता कर दे स्पीड दे आणि सरळ हात दिला सरळ चालवल्याने असे आत्ताच झाले असं म्हणायला परवा झालंय ते परवा झाले ते गेले हात कुठं एक हात कुठं ठेवायला सांगितलेलं होतं ना लई स्पीड तिथून हटवायचं ना घे थर्ड घे प्लस दाब पहिले जोरात पाय काढ एक्सिलेटरचा सरळ लई स्पीड दे ब्रिजवरून उतरताना क्लच नाही दाबायचा कधी क्लच सोडतो सगळा पाय खाली ठेवतो लई स्पीड जर गरज असेल तेव्हाच क्लच दाबायचा लेफ्टला ठेव बघ खालून गाड्या येतात ना ब्रिजच्या जास्त स्पीड नाही द्यायची एक तर तू फुल राईटला पाहिजे तू लेफ्टला आहे ना हेलो बघ कशा वरती येत आहे दिसतंय ना गाड्या क्लच नको दाबा आत्ताच बोललो मी तुला तिथं लई स्पीड पाय खाली ठेवतो मागे लक्ष पाहिजे लेफ्टला त्याला काय एवढं चिपकून जायची गरज आहे लई स्पीड कमी नको तिकडं त्या साईड हळूहळू करून चाललंच तयारी हात जवळ पाहिजे ढिला असं फ्री ठेवते हातला कशाला वजन टाकतं त्या हाताला मागे गाडी बघ लेफ्ट इंडिकेटर आहे लेफ्टला गाडी बघ राईटला थोडं राईटला ठेवा
त्याला ठोकायचं त्याला नाही नाही मग एक्सिलेटर का दाबलास जाऊ देतो दे स्पीड ब्रेक दाब बोललास ना तर एक्सिलेटर दाबलास स्पीड दे स्पीड सरळ ठेव गाडी परत फिरवतो दुसऱ्या राईटला ठेव राईटला ठेव इंडिकेटर बंद कर झाला इंडिकेटर राईटचा इंडिकेटर दे खाली दे थोडी स्पीड दे चला घ्या 2 मिनिटाचा कंपनीचे वर्कर आले घरी मागे गाड्या बघा तिकडून दिसते का लेफ्टला ठेव लेफ्टनेच चालतो राईटला घ्यायचं नको गाडी लेफ्टला ठेव सीधा कर दे स्पीड स्पीड दे का आपला गरज असेल तर पाय पण काढून घे त्या क्लचचा पाय पण ठेवायची गरज नाही तू सरळ हायवेवर आहे तुला क्लचची गरजच नको हात बरोबर ठेवा स्पीड इंडिकेटर दे त्याचा क्लच जाऊ जरा कुठे गाडी बघशी तिकडे बघायची लेफ्टला क्लच जाऊ ब्रेक घे सेकंड गिअर घे चल गेला गे फिरा इकडं फिरा फास्ट बस सीधा कर ये इकडं बस जय स्पीडचं माझ्या गाडीवरून प्लस जाऊ जरा थोडा राईटला घे काका तशा धुंदी येतेस काकाची जिंदगी कमी आहे वाटतं असं काय नाही जास्त आहे का अरे कमी असल्यावर असं धुंदीत चालतात मस्त कधी कधी काही भांडले असेल ना त्याला मारामारी केली असेल नाही नाही मारामारीपर्यंत नाही थोडंसं झालं त्याच्यामुळं थोडं टेन्शन येतं हां लेफ्टचं इंडिकेटर प्लस जाब आपला सिग्नलचा प्लेअर आहे प्लस जाब लेफ्टला जाऊ शकता चल फिरा फिरच बस जास्त नाही चल फिरा शाबाश सीधा करून दिली गाड्या लक्ष द्यायची त्यांच्या दे थोडी लेफ्टला ब्रेक घ्यायचं रे ब्रेकर आलाय कुठं बघत होतास लय स्पीड स्पीड दे लेफ्ट
क्लच दाबून कर. फुल लेफ्ट फिरव. फिरव. घे राईटवर फिरव आता. फिरव फास्ट. ब्रेक घे. हँड ब्रेक वरती कर.